तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मराठी कम्प्युटर शिक्षण. मित्रांनो, आज आपण एक्सेलमधला एक महत्त्वाचा ऑप्शन पाहणार आहे, ज्याचं नाव आहे कंडिशन फॉर्मॅटिंग. जशी कंडिशन असेल तसं त्या रीतीने आपण फॉर्मॅटिंग करू शकतो. एक्सेलमध्ये हाच एक असा ऑप्शन आहे की त्या एकाच ऑप्शनमध्ये आपण एकाच ऑप्शन यूज केल्याने एकाच वेळेस अनेक फॉर्मॅटिंग आपण सिलेक्शन केलेल्या भागाला देऊ शकतो. असा हा एक्सेलमधील हा ऑप्शन आहे. तर हा ऑप्शन कसा यूज करायचा ते आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर एक्सेल ओपन केल्यानंतर होम या रिबनमध्ये त्या ठिकाणी स्टाईल या आयकॉनच्या आतमध्ये तुम्हाला कंडिशन फॉर्मॅटिंग हा ऑप्शन दिसेल. मी या ठिकाणी थोडीशी टायपिंग केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला हा ऑप्शन समजण्यास सोपं जाईल, त्यासाठी ही टायपिंग केलेली आहे. तर या टायपिंगमध्ये मी समजा आता हे सिलेक्शन करून ठेवतो अगोदर, जेणेकरून तुम्हाला ते समजण्यास सोपं जाईल. आता पहा, सर्वप्रथम कंडिशन फॉर्मॅटिंगमधला पहिला ऑप्शन आहे हायलाईट सेल रूल्स. आता हे जे काही रूल्स आहेत तर यामध्ये शब्दांचे अर्थ जर आपल्याला माहीत असतील तर हे समजणं काही कठीण नाही आहे आपल्यासाठी. सर्वप्रथम ऑप्शन आहे ग्रेटर दॅन, च्यापेक्षा अधिक असं आपण मराठीत म्हणूया. तर कोणत्या संख्येपेक्षा अधिक आहेत त्या संख्या हायलाईट होतात. आता हायलाईट होण्यासाठी पहा, या ठिकाणी ॲव्हरेज पकडले आहे त्यांनी 71.10. हा ठिकाणी ॲव्हरेज असतो, तो ॲव्हरेज पकडतो तर तो ॲव्हरेज आपल्याला आपण ठरवू शकतो. तर मला आता या ठिकाणी हायलाईट करायचं की ज्यांना 75पेक्षा जास्त मार्क आहेत ते संख्या मला हायलाईट करायचं. 75%पेक्षा जास्त असतील तर ते मला हायलाईट करायचे, ग्रेटर दॅन 75%. आणि हायलाईट होताना आता रेडमध्ये, तर रेडमध्ये नाही झाले पाहिजे, ते ग्रीनमध्ये झाले पाहिजे. तर मग ग्रीनमध्ये घेऊ शकतो मी. या ठिकाणी ग्रीन फिल विथ डार्क ग्रीन टेक्स्ट या ठिकाणी ग्रीनमध्ये झाले. पण या व्यतिरिक्त सुद्धा मला हवे असतील तर या ठिकाणी मी जाऊ शकतो. या ठिकाणी कस्टम फॉर्मॅट, म्हणजे हे जे काही ऑप्शन आहेत, लाईट रेड फिल विथ डार्क रेड टेक्स्ट येलो किंवा या व्यतिरिक्त हवे असतील तर कस्टम फॉर्मॅटमध्ये जावं लागतं. कस्टम फॉर्मॅट ऑप्शन ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळ्या रंगसंगती आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही त्याचा अप्लाय करून तुम्हाला हव्या असलेल्या फॉर्मॅटमध्ये करू शकता. समजा बॉर्डर हवे असेल तर बॉर्डर, फिल कलर घ्यायचा असेल तर फिल कलर. तुम्हाला कोणता कलर डार्क ग्रीन हवा असेल डार्क ग्रीन घ्या, किंवा वेगळा फिल इफेक्ट अजून घ्यायचा असेल तुम्ही अनेक कलर घेऊ शकता. या ठिकाणी ते घेऊ शकता. शक्यतो योग्य वाटेल असेच कलर आपण या ठिकाणी चूज करूया, ग्रीन कलर आणि ओके. तर ते ग्रीनमध्ये त्यानंतर ओके. तर हायलाईट झालेले आहे. अशा प्रकारे हायलाईट होताना आपण पहा 75पेक्षा ज्यांना अधिकचे मार्क आहेत ते काय केले आहेत, ग्रीन कलरमध्ये हायलाईट केले. अशाच रीतीने आपण बाकीचे ऑप्शन यूज करू शकतो. लेस दॅन, च्यापेक्षा कमी, बिटवीन, मध्ये असलेले. आता मला मध्ये असलेले चेक करायचे. समजा मला मराठी सेक्शनमध्ये सिलेक्ट केलं, मी हायलाईटमध्ये गेलो, त्यामध्ये बिटवीन. आता बिटवीनमध्ये मला चेक करायचं की मराठीमध्ये मला 35 ते 55मध्ये विद्यार्थी किती आहेत. तर 35-55मध्ये विद्यार्थी 2 आहेत असे. तर त्यांना मी हायलाईट करू शकतो जर मला तसं करायचं असेल तर. समजा मी हायलाईट करतो येलो कलरने त्यांना. असे. किंवा दुसरा एक ऑप्शन पहा, या ठिकाणी दुसऱ्या शीटमध्ये मी काय आहे, तर या ठिकाणी आपल्याला एज, बिटवीन एज काय करायचं. समजा एज आहे ते एज बिटवीन मला 30 ते 50 या वयोगटातील लोकांची संख्या पाहिजे. तर मी 30 ते 50 या वयोगटातील संख्या काढली. मग हायलाईट कसं करायचं आहे, पुन्हा तसं आपण करू शकतो. कस्टम फॉर्मॅटिंग पहा. आता कॅन्सल केल्यानंतर कॅन्सल होऊ शकतं, ओके केल्यानंतर लागू होतं ते. ओके केलं. आता ओके केलेलं आहे. तर 30 ते 50 या वयोगटातील लोक या ठिकाणी हायलाईट झालेली. आता हा रूल नको असेल, आपल्याला काढून टाकायचा असेल तर कंडिशन फॉर्मॅटिंगमध्ये जा, क्लिअर रूल फ्रॉम सिलेक्टेड सेल, रूल निघून गेला. हे तुमच्या लक्षात आले असेल. इक्वल टू समान टेक्स्ट दॅट कंटेंट, म्हणजे टेक्स्ट समाविष्ट असलेले. आता मला पुण्याची लोक या ठिकाणी हायलाईट करायचे आहेत.
मग आता पुणेची लोक हायलाईट करायचे म्हणजे पुणे मला सर्च करून हायलाईट करायचे. तर मग टेक्स्ट दॅट कंटेंट, तर मग पुणे या ठिकाणी पुणे टाईप करा आणि ते हायलाईट झालेलं दिसेल. म्हणजे ऑलरेडी आलं होतं ते, आपण स्वतः टाईप करू शकतो आणि पुन्हा तर पुणे जे काय आहे ते तिथं हायलाईट झालेले आहे. डुप्लिकेट व्हॅल्यू, ज्या व्हॅल्यू पुन्हा पुन्हा आल्यात त्या आहेत. आता पुणे किंवा अजून एकदा आले, तसंच नागपूर डबल आले. ज्या व्हॅल्यू डबल आलेल्या आहेत तसं डबल ज्या व्हॅल्यू आलेल्या आहेत त्या जर आपल्याला हायलाईट करायच्या असतील तर याच्या मदतीने आपण हायलाईट करू शकतो. त्यानंतर डेट आहे, या ठिकाणी आपण डेटसुद्धा हायलाईट करू शकतो. समजा आजची जी तारीख आहे ती आजची तारीख मी या ठिकाणी समजा फॉर्म्युलाने घेतो. तर ही आजची तारीख आहे आणि ती हायलाईट करायची म्हणून. तर अशा अनेक तारीख असतील, त्यामध्ये आजची तारीख हायलाईट करायची असेल तर डेटवर क्लिक करा आणि तिथं सांगा कोणती तारीख आहे. टुडे तर आजची असेल तर आजची हायलाईट केली जाते, येस्टरडे असेल तर येस्टरडेची हायलाईट असे करू शकता तुम्ही. नंतर पुढचा ऑप्शन आहे टॉप 10. आता टॉप 10 आपल्याला या ठिकाणी समजा पर्सेंटेजमध्ये येऊया. आपण आपल्याला टॉप 10 काय करायचे तर आपल्याला निवडायचं, त्यातलं हायलाईट करायचे टॉप 10. मग कंडिशन फॉर्मॅटिंग टॉप 10 आपण हायलाईट करू शकतो. असं नाही की टॉप 10च हवेत, टॉप 3, टॉप 2, 1 असे हायलाईट आपण करू शकतो. आणि बाकीचे ऑप्शन तुमच्या लक्षात येतीलच. टॉप 10%, बॉटम, ॲब ॲव्हरेज. आता ॲव्हरेज कोणता पकडतं पहा की ॲब ॲव्हरेज. ॲव्हरेजवर क्लिक करण्याअगोदर इथं ॲव्हरेज दाखवलं 67.13 हा ॲव्हरेज आहे ह्या सर्व सिलेक्शन केल्यानंतर. तर मग या ॲव्हरेजच्या वरती जेवढ्या संख्या असतील ते हायलाईट होणार आहेत, ते लक्षात घ्या. ॲब ॲव्हरेज काय आहे या ठिकाणी आणि बिलो ॲव्हरेज असेल. नंतर डाटा बार्स. आता या डाटा बार्समध्ये आता पहा मी सिलेक्शन करतो पुन्हा. ज्याचे मार्क जास्त आहेत तो बार जो आहे तो मोठा झालेला दिसतो आणि ज्याचे मार्क कमी आहेत ते जे बार आहेत त्यांची लांबी जी आहे ती कमी आहे. अशा रीतीने ते बार काम करतात. कलर स्केलमध्ये गेलं, ज्याचे मार्क जास्त आहेत ते तुम्हाला ग्रीनमध्ये दिसतील, मार्क कमी असेल तर रेडमध्ये. उलटं केलं तर उलटं होऊ शकतं, मार्क जास्त असले रेडमध्ये, कमी असेल तर ग्रीनमध्ये. किंवा मोर रूलमध्ये गेलात तुम्ही तर तुम्ही स्वतः हायलाईट करू शकता. या ठिकाणी 2 कलर 3 कलर घ्या या ठिकाणी आणि तुम्हाला लोएस्टसाठी व्हॅल्यू जे आहे त्यासाठी कोणता कलर द्यायचा आहे, मिडलसाठी कोणता कलर द्यायचा आहे तर तुम्ही स्वतः मनाने घेऊ शकता आणि तसं हायलाईट करू शकता या ठिकाणी. आणि हायलाईट केलेला रूल तुम्हाला नको असेल तर तुम्ही या ठिकाणी क्लिअर रूल करू शकता. तसंच त्या रूलमध्ये पुन्हा आयकॉनसुद्धा आहेत वेगवेगळे, रेंज आयकॉन आहेत, सर्कल आहेत, ॲरो आहेत. मार्क जास्त असेल तर ॲरो वरती जातात, मार्क कमी असेल तर ॲरो खाली जातात. हे सर्व जे ऑप्शन कशासाठी आहेत की आपल्याला जे काय आपण टायपिंग केलेलं आहे ते आपल्याला ते दिसतंच आहे. त्यानंतर या आयकॉनद्वारे आपल्याला आणखीन समजण्यास ते सोपं जातं. त्या ठिकाणी या ठिकाणी आयकॉनचा आपण यूज करू शकतो. बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं पण असं यूज केलेला, तर त्याचा यूज अशा रीतीने करू शकता. त्या रूलमध्ये मॅनेज करायचं असेल तर मॅनेज रूल इथं ऑप्शन दिलेले आहेत. रूल नको काढून टाकायचे असेल तर क्लिअर रूल तुम्ही या ठिकाणी काढून टाकू शकता. आशा करतो हे ऑप्शन तुम्हाला समजले असतील. तरी देखील या ऑप्शनमध्ये तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते टाकू शकता. जर क्वेरी तुमच्या असतील त्या सॉल्व करण्याचा प्रयत्न जरूर मी करेन. धन्यवाद.